दिवसाची सुरुवात प्रेमाने करा असं मार्गदर्शन करत अनेक भाविक असतील, भक्तगण असतील, यांना अध्यात्माच्या मार्गाकडे नेणारे हे देवस्थान म्हणजे श्री विठ्ठल पंचायतन देवस्थान वांगणी. मी आता या विठ्ठल पंचायतन देवस्थान वांगणीच्या ठिकाणी आहे आणि जे घोषवाक्य आहे दिवसाची सुरुवात प्रेमाने करा असं सर्वांना मार्गदर्शन करणारे परमपूज्य दादा पंडित गुरुजी हे आपल्यासोबत आहेत. आज श्री दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांच्याकडून या संपूर्ण देवस्थानाबद्दल माहिती घेणार आहोत. कारण दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी गेले 8 दिवस सतत आध्यात्मिक कार्यक्रम सुरू असतात. अनेक भाविक असतील, अनेक भक्तगण असतील, या ठिकाणचे ग्रामस्थ असतील, हे या संपूर्ण कार्यक्रमांचा लाभ घेतात आणि एक चैतन्यमय वातावरण हे या संपूर्ण दिवसात असतं. पूर्ण वर्षभर विविध कार्यक्रम या पंचायतांमध्ये होतात आणि एक आध्यात्मिकतेचा वारसा लाभलेलं हे देवस्थान आहे. आणि या देवस्थानचे या ठिकाणी परमपूज्य दादा पंडित हे आपल्या सोबत आहेत. सर्वप्रथम नमस्कार, मी आपलं कोकणसद लाईव्हमध्ये स्वागत करतो. पहिल्यांदा म्हणजे आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या या शुभ दिवशी या ठिकाणी आम्ही आपल्याकडून जाणून घेऊ इच्छितो की विठ्ठल पंचायतन देवस्थान म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे, बरेच जण भाविक या ठिकाणी येतात. नेमकं काय देवस्थान आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी आध्यात्मिकचा वारसा आहे, काय सांगा? माझा जन्म पंडित घराण्यात झाला. आता जवळजवळ 7वी पिढी चालू आहे. त्या घरात सीताराम दादा म्हणून एक व्यक्ती होती, म्हणजे आमचा पूर्वज होता. तो पंढरीची वारी करायचा. घरात आमच्याकडे विठ्ठल रखुमाईची पितळीची मूर्ती. दुसरा त्याचा भाऊ दत्तभक्त होता, केशव पुरुषोत्तम पंडित. काय तो दत्तभक्ती करायचा, गाणगापूर किंवा काय. त्या कारणाने आमच्या घरात विठ्ठल आणि दत्त असं पंचायतन आहे, अजून आहे. 7 पिढीचं माझं घर आहे, अजून मातीचे पारे आहेत, सगळं तसंच. म्हणजे त्याची नित्यपूजा करणे, काय करणे. एकंदर ती व्यक्ती म्हणजे सीताराम दादा ही व्यक्ती या स्थानावर येऊन संध्याकाळी कातळी इकडे प्रॉपर्टी आहे सगळी पंडितांची, म्हणजे ती आता कुळ कायद्यात गेली ते सोडा. पण त्यावेळी ते अर्धे द्यायला, सूर्यास्तमान ज्यावेळी होतो त्यावेळी अर्धे देण्यासाठी कोण सीताराम दादा इथे बसायचे. त्याच्यानंतर त्या घरातला म्हणजे विभाजन झालं घराचं, पण सीताराम दादाचं घराणं वेगळं झालं. आता ते जमीनदोस्त घर झालं, पण त्याच्यातले फोटो म्हणजे होता जो विठोबा रुक्मिणीचा, याची चिपळी, दुसरा टाळ. ज्यावेळी घर जमीनदोस्त झालं त्यावेळी जमीनदोस्त जाण्याच्या वेळी त्याचा नातू रामकृष्ण म्हणून जो होता, वकील होता, ॲडव्होकेट होता, त्यांनी मला ते माझ्याकडे दिलं तेवढं काय तर, म्हणजे जाण्याच्या पूर्वी. आणि ते मी माझ्या घरात आहे ते. आणि पितळेच्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आहेत. मोठा फोटो दत्ताचा आहे
गुरुचरित्र आहे, शाळीग्राम आहेत, असं ते देवस्थान आहे. त्याचा जो वारस हक्क, अनुवंशिक गुण तो माझ्याकडे आला म्हणा. निश्चितच या ठिकाणी आम्ही हे स्थापन झालेलं विठ्ठल पंचायतन देवस्थान बघतोय. संपूर्णपणे जर परिसर बघितला तर एक निसर्गाच्या वातावरणात हे देवस्थान आहे. तर हे विठ्ठल पंचायतन देवस्थान या ठिकाणी आज ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्थापन होण्याची नेमकी काय गोष्ट आहे आणि ती कशा प्रकारे स्थापन करणार? तर मी माझा म्हणजे सर्वसाधारण 6वी 7वी 8वीपासून नंतर मी भक्तिमय वातावरणात भजनं करणे आणि वाजवणे असं तर चालू होतं. पण सकाळी गुरं सोडायची, गुरं या माळावर घेऊन यायची. इकडे आमची जे जमिनी किंवा या त्याच्यात गुरं चरायची, चरवायला आणायची. ते एक माझ्याकडे लिंग यायची काय तर हे स्थान मला एकांतवासात बसायची माझी अजूनही आवड. हे स्थान देवस्थानाला लायक आहे. म्हणजे जे शाश्वत तिथे आहे ते पूर्ण शाश्वत पिढी करायच्यासाठी म्हटलं दत्त मंदिर बांधूया आणि विठ्ठल मंदिर बांधूया, अशी एक लिंग आली आणि त्याच्यानंतर मी त्याच्या मागे लागलो. निश्चितच आणि हे सुरुवात झाल्यानंतर आपण बघतोय आज या ठिकाणी खरोखरच नैसर्गिक वातावरणात ही दोन्ही देवस्थानं आहेत. पुन्हा एकदा आणखी एक प्रश्न विचारतोय की म्हणजे या देवस्थानामध्ये कशा प्रकारे वार्षिक कार्यक्रम चालतात किंवा कशा प्रकारे भाविक असतील, भक्तगण असतील यांना या ठिकाणी येतात आणि काय काय वार्षिक कार्यक्रम या देवस्थानाचे होतात? वार्षिक कार्यक्रम म्हणजे पहिल्यांदा आषाढी, कार्तिकी, गुरुपौर्णिमा, तुमचं हे आमलकी एकादशी म्हणजे देवस्थान स्थापन केला तो दिवस, आणि दत्त जयंती, हनुमान जयंती, एवढे कार्यक्रम होतात. एक आता दत्त जयंती आहे आज आणि गेले 8 दिवस सतत या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. कशा प्रकारे नियोजन असतं आणि कधीपासून हे कार्यक्रम सुरू होतात? दत्त नवकारंभ म्हणून पंचांगात आहे, त्या दिवशी कार्यक्रम सुरू करताना पारायण गुरुचरित्राचं, त्याच्यानंतर ही अध्यात्म विषयावर दशावतार नाटके, ह्याची नाटके म्हणजे म्हणजे पडदे नाटके, असं म्हणजे सांस्कृतिक भक्तिमय वातावरण तयार करण्यासाठी भजन पूजन, रात्री भजन असणं चालू असतं. निश्चितच जर आपण हे देवस्थान पंचायतन देवस्थान बघितलं तर श्री विठ्ठल रुक्मिणीचं हे देव आहे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी श्री दत्ताचं या ठिकाणी स्थान आहे. तर एक आध्यात्मिक जर आपण संपूर्ण शिकवण ही या ठिकाणी या देवस्थानाच्या माध्यमातून देत आहेत. आता सध्या नवीन पिढी कुठेतरी थोडीशी अध्यात्माकडे लांब जाताना दिसते, तर नवीन पिढीसाठी आपण काय संदेश द्याल? मी असं म्हणतो, कुठच्याही धर्माचा कोणीही माणूस असून घराण्याचे जर कुलाचार नीटनेटके बघितले नाही, हे ज्याप्रमाणे आर्थिक बाबीत रिटर्न फाईल असते तशी कुलाचारास पण नसते प्रत्येकाच्या घराण्यात. तो जर कुलाचार नीट केला, नीट ठेवला, आपल्या पूर्वजांनी काय केलं आहे, आपल्या पूर्वजांची संस्कृती काय, आपण कुठच्या धर्मात जन्माला आलेलो आहे, असं जर ते चालू ठेवलं तर मनुष्य कुठचाही असू दे तो निश्चित देवभक्ती मार्गात लागून आपलं जीवन यशस्वी श्रमसाफल्य करून त्याला सफलता मिळणार. दिवसाची सुरुवात प्रेमाने करा हे आम्ही बघतोय. कमान आहे त्या देवस्थानची, त्याच्यावर पण आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही सर्वत्र ही दिवसाची सुरुवात प्रेमाने करा, यामागचं काय कारण आहे की हे तुम्ही घोषवाक्य या ठिकाणी घेतलेलं? जर वादस्त प्रश्न करून कोर्ट मॅटर, पैसे, वेळ विनाकारण माणूस खर्च करतो. जर एखादी गोष्ट निगेटिव्ह असली तर पॉझिटिव्ह करण्यासाठी मित्रत्वाचाच हात टाकला पाहिजे. घरात बोलताना बायको असू दे, आई असू दे, कोणी असू दे, लीनतेनंच बोलायचं, तर घरात वातावरणसुद्धा नंतर चांगलं राहतं. म्हणून प्रेम हे जे आहे, आता
मी माझं जाणं येणं हे रुटीनच चालू असताना माझी जी मिसेस आहे ते सुद्धा माझा तिच्याबरोबर प्रेम संबंध येऊनच लग्न झालं आणि ते झालं म्हणूनच हे शक्य झालं. नाहीतर हे मंदिरं बांधताना कोण मदत करणार असता? लक्षात गेलं. म्हणून दिवसाची सुरुवात प्रेमाने करा. ते कोणी असू दे, तुम्ही असू दे, कोणी असू दे. जर प्रेम वासनेनेचं सगळं बघितलं व्यवस्थित, प्रत्येक जागेवर प्रत्येक व्यक्तीत इतक्या प्रकृती ठेवल्या पाहिजेत आणि त्याच्यातून प्रेम निर्माण करायचं आणि त्याच्याकडून आपलं काम करून घ्यायचं. निश्चितच. म्हणजे जे प्रेमाने शक्य आहे ते रागाने शक्य नाही. होणारच नाही, खात्री आहे माझी. कारण याच्यात मी एक जवळजवळ 1973 ते 89पर्यंत हायकोर्टपर्यंत मॅटर केलं. मॅटर जिंकलो. दुसऱ्याची प्रॉपर्टी मी जिंकली. पण जर ते कोर्टात जरी ते गेले तरी मी त्यांच्या खांद्यावर हात ठेवायचो, चहा पाणी नेऊन द्यायचो. न्याय तो न्याय. पण ते जर मायेप्रेमाने केलं असतं, नंतर उत्तरार्धात मला समजायला लागलं, ते जर मायेप्रेमाने केलं असतं तर आणखी फायदा झाला असता. वेस्ट पैसे जाणार नसते. निश्चितच. अनुभवाशिवाय मी तुम्हाला ते सांगत नाही. अनुभव घेतला त्याच्यावर सांगतोय. निश्चितच. साधारण हे जे पंचायतन देवस्थान आहे याची स्थापना कधी झाली आणि कशा प्रकारे पुढे तुम्ही हे संपूर्णपणे हे देवस्थानाची निर्मिती म्हणजे मंदिर बांधणं असेल किंवा आता मंडप बघतो या ठिकाणी महाप्रसाद होतात, सर्व देवस्थानचे मोठमोठे कार्यक्रम होतात. तर सुरुवात किती सालापासून झाली आणि कधीपासून? अध्यात्म सल्ला घेण्यासाठी माझ्याकडे लोक येतात. अध्यात्म म्हणजे कुलाचे. त्या सल्ल्यानुसार काही लोकांना अनुभव यायला लागले. मग लोकांनी काय केलं, आर्थिक बाबीची मला विचारू लागले, तुम्हाला काय पाहिजे? तर मी त्यांना माझं हे आतलं अंतर्मन सांगितलं की मला मंदिरं बांधायची आहे, कुटुंबासाठी काही खर्च करायचा नाही. मग त्यांनी सढळ हाताने मदत करायला सुरुवात केली. जवळजवळ आता 1000 ते जास्त पक्षकार आहेत माझ्याकडे. माझ्या सल्ल्याच्या बाहेर ते काहीच करत नाही. आणि त्यांच्याकडून जी देणगी आली त्याच्यातून हे निर्माण केलं. म्हणजे एक मार्गदर्शन लागतं, जे गुरु म्हणून मार्गदर्शन लागतं की कुठच्याही कामाची सुरुवात करताना कशा प्रकारे करावी किंवा काय करावे हे मार्गदर्शन घेण्यासाठी आपल्याकडे बरेचसे या ठिकाणी भक्तगण भाविक अनुभव आहे. ही जे बांधलं मी म्हणजे नाही, परमेश्वराने बांधलं. हे जे बांधलं त्याचं तुळशीपत्राने पाणी एका माणसाने सोडलं आणि ज्याने मला शब्द दिला होता, ज्याच्या वडिलांनी, काय तर अरे मला इथे विठ्ठल मंदिर आणि दत्त मंदिर बांधायचं आहे, तो शब्द दिल्यानंतर काही दिवसांनी गेला. पण त्याच्या मुलाने त्याची जाण ठेवून मसूरकर म्हणून आहे ती जागा पाणी ज्याची सोडली त्यावेळी आम्हाला वाटलं त्याचीच जागा आहे, भगत म्हणून आहे त्याची जागा आहे. पण शेवटी मोजणी ज्यावेळी केली किंवा मी ते मंदिर बसवण्यासाठी जे काय केलं त्यावेळी समजलं की ज्याने मला आश्वासन दिलं होतं त्याची जागा ठरली. आज 300 एकर जागा आहे त्याची, त्याने 6 गुंठे जागा देऊन टाकली. म्हणजे 7/12च्या उतार्यात हक्क संबंध त्याने मला दिला. म्हणजे जे देवाच्या मनात होतं ते जे काय आहे की नाही ते जर घडवायचं, न्यायनीतीला जर घडवायचं असले, नीतिमत्ता जर चांगली असेल तर हे होऊ शकते. निश्चितच. अनेक बरीचशी उदाहरणं आहेत की या ठिकाणी बऱ्याच भाविक भक्तगण या ठिकाणी येतात, त्यांना बरेचसे अनुभव आलेले आहेत. काही असा एखादा अनुभव जो तुम्ही मार्गदर्शन केलात आणि त्याने भाविक या ठिकाणी पुन्हा येऊन तुम्हाला सांगितलं की बाबा असा एक अनुभव या झालेला आहे मार्गदर्शनाने? माझ्याकडे मालवणकर सोनार वेंगुर्ला पंचक्रोशीत, याचा मुलगा बेपत्ता झाला होता. आणि त्यावेळी मी पंडितवाडी माझ्या घरी मूळ घरात होतो. त्याने
जिकडे तिकडे माझी प्रसिद्धी झाल्याने त्याने गाठलं त्याला, वडिलांना गाठलं आणि वडील त्याला दुपारी घेऊन आले. लोक बसली होती आपलं आपलं काम घ्यायला. त्यांनी विचारलं तर तिथे निष्पन्न काय झालं, गाणगापुरात यावेळी माधुकरी मागत आहे 24 तासात गाठायचं जाऊ. तसंच पंढरपुरात एक बेपत्ता झाला होता 11 दिवस, तो पण मिळवून दिला. त्याचं आडनाव काय सांगतो, कांबळी, वांगणीचं आबा कांबळी म्हणून होता, त्याला पण मिळवून दिला. पंढरपुरातून तो आला, तो ऑटोमॅटिक घरीच आला आणि याला घेऊन आले जाऊ. निश्चितच म्हणजे आपल्या या हिंदू धर्मामध्ये जी अध्यात्माची ताकद आहे ती सुद्धा कुठेतरी आपल्याला मानावी लागेल असं या ठिकाणी आपल्या बोलण्यातून कळतं. हे बघा, ज्योतिष किंवा हे अध्यात्म म्हणजे संचार विंचार हे जरी अंधश्रद्धेच्या बाजूने जरी म्हणजे ते ढोंगबाजी असली तरी संक्रमण जे आहे ते संक्रमण कब्जा झाल्यानंतर, म्हणजे मी त्याला पिशाच्य म्हणणार नाही, संक्रमणच म्हणतो, ते परफेक्ट सांगतो. माझा अनुभव आहे आणि त्याप्रमाणे मी तसंच लोकांचा कुलाचार नीट करून देतो. निश्चितच संचार नाही, संक्रमण. संचार म्हणजे कुदणे, डोळे बंद करणे, कोंबे मागणे, हे मागणे असलं नाही. पण कुलाचाराचा जो बायोडेटा असतो प्रत्येक, मग तो कुठच्याही धर्माचा असू द्या, त्या गादीवर गेल्यानंतर मला दिसतं आणि ते दिसल्यानंतर ॲटोमॅटिक तो ते बरोबर आहे म्हणतो. आमच्या घरात असं करत होते, आम्ही ते मधल्या पिरियड टाकले, ते दुरुस्त करून त्याच्यानंतर प्रचिती मिळते. निश्चितच म्हणजे एक संपूर्णपणे अध्यात्माचा वारसा तुम्हाला लाभलेला आहे आणि या वारशातूनच हे सर्व या ठिकाणी हे प्रस्थ निर्माण झाले देवस्थानचं. काय भाग आहे, कुलदेवता, स्वतःची इष्टदेवता, ग्रामदेवता, हे जे भाग आहेत हे मुख्य भाग, स्थलाधिपती हे मुख्य बाप जे भाग आहेत ते जर चेकअप केला तर सगळं घर व्यवस्थित, शांततेत सगळं व्यवस्थित चालतं, असं माझा तर अनुभव आहे. 72 वर्षाचं रनिंग आहे माझं. निश्चितच तुमचा अनुभव मोठा आहे, त्याच्याप्रमाणे त्याच्याचमुळे हे संपूर्ण पंचायतन हे निर्माण झालं. अनेक भाविकांना याची उदाहरणं आहेत, अनेक भाविकांना प्रचिती आलेली आहेत. एक शेवटचा एक प्रश्न म्हणजे आज दत्त जयंती आहे आणि बरेचसे दत्तभक्त आपल्या संपूर्ण या महाराष्ट्रात आहेत, आपल्या ठिकाणी आहेत, तर काय संदेश द्याल अध्यात्माबद्दल आणि आमच्या दर्शकांना? प्रत्येक मनुष्य जो कोण, प्रत्येक मनुष्य धर्मामध्ये प्रत्येक जन्माला आलेला आहे. धर्म, स्वतःची संस्कृती आणि स्वतःचा कुलाचार जर माणसाने नीटनेटकं ठेवलं आणि टाईम म्हणजे वेळ, मनी म्हणजे पैसा आणि एनर्जी म्हणजे स्वतःचं शरीर जर मनुष्य व्यवस्थित ठेवतो तर तो जगात सक्सेसफुल होईल. हे मंदिर 94 बांधलं, 94 पासून सुरुवात केली. आज तेच मंदिर जर मी बांधायला गेलो असतो तर किती रक्कम लागणार असती. म्हणजे त्यावेळी वेळ संधी आणि वेळ त्याचा फायदा घेतला मी, म्हणून आज हे शाश्वत दिसतं. आता ते करायला जर गेलो तर कोट्यानी रुपये पाहिजे, तेवढं भांडवल माझ्याजवळ नाही. निश्चितच एक चांगला एक संदेश दिलेला आहे आपल्या भाविकांना, दर्शकांना, की वेळ, पैसा आणि या ठिकाणी शरीर हे याची संपूर्णपणे योग्य वेळ साधून जर त्या वेळेचा योग्य उपयोग केला आणि पैशाचा सदुपयोग केला आणि आपलं शरीर नीटनेटकं ठेवलं किंवा आपल्या शरीराकडे आपण लक्ष दिला तर त्या व्यक्तीचं जीवन हे निश्चितच चांगलं जातं आणि संपूर्णपणे जो या समाजात वावरताना त्याला चांगलेच अनुभव येतात. या ठिकाणी हे विठ्ठल पंचायतन बरेचसे भाविक भक्तगण येत असतात, श्री गुरुजींकडून या ठिकाणी मार्गदर्शन घेतात आणि जे आपली पुढची जे काय असेल कामं असतील किंवा ज्याच्यासाठी आलेले आहेत ते जातात. अनेक समस्या असतील, अनेक भाविकांना त्याची प्रचिती या ठिकाणी आलेली आहे. दुसरीकडे बघितलं तर या संपूर्ण देवस्थानामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमसुद्धा
होतात. आता दत्त जयंतीचे कार्यक्रम असतील किंवा अनेक कार्यक्रम होतात. अनेक या ठिकाणी दशावतारी नाटक असतील, मनोरंजनाचे असतील किंवा या ठिकाणी एक सामाजिक उपक्रमसुद्धा या संपूर्ण देवस्थानतर्फे राबवले जातात. तर दिवसाची सुरुवात प्रेमाने करा असा संदेश देणारे परमपूज्य श्री दादा पंडित गुरुजी यांच्याशी आपण आज दत्त जयंतीनिमित्त ही खास या ठिकाणी बातचीत केलेली आहे. आणि हाच संदेश त्यांनी दर्शकांना दिलेला आहे की जे दिवसाची सुरुवात प्रेमाने केल्यानंतर जो वेळ आहे, पैसा आहे आणि आपलं शरीर आहे याच्याकडे संपूर्णपणे लक्ष दिलं तर या ठिकाणी आपलं जीवन हे सुखी होईल. कॅमेरामॅन साहिल दहीबावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला.